मी पद्मा रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण चवळीच्या शेंगा आणि बटाटा याची भाजी करून दाखविणार आहे। तर त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं तर चला तर बघूया। इथे मी या चवळीच्या शेंगा घेतलेल्या आहे आणि याला स्वच्छ धुवून असे छान छोटे छोटे तुकडे केलेले आहेत। एक तर हाताने पण करता येतं आणि आपल्या चाकूनी पण कापता येतं। तर सर्वप्रथम काय केलं, ह्या शेंगांचे साईडचं जे साल असतं ते काढून घ्यायचं, शिरा, आणि त्याचे काप करायचे। आणि हे मी छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। तसंच मी इथे 2 बटाटे पण छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। आज आपण चवळीच्या शेंगा आणि बटाटे हे मिक्स करून भाजी करणार आहोत आणि ही भाजी झटपट होणारी आहे। तसंच टिफिनमध्ये नेण्याकरता पण अतिशय झटपट होणारी भाजी आहे ही। तर आता आपण डायरेक्ट रेसिपीज करूया। चला तर मग आता आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेलसुद्धा टाकलेलं आहे। तेल हे आपलं रोजचं रेग्युलर जे यूज करतो तेच यूज करायचं। आणि तेल मी 2 चम्मच टाकलेलं आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता। त्यामध्ये आपण थोडी मोहरी टाकूया, 1/2 टेबलस्पून जिरं टाकूया। जिरं फुललं की मग आपण कांदा टाकूया, त्याला छान परतून घ्यायचं। परतून घ्यायचं। आता कांदा हा झालेला आहे। आता त्यामध्ये आपण एक टोमॅटो टाकून घेऊया आणि त्याला स्मूथ होऊ द्यायचं। त्याला पण छान परतून घ्यायचं आणि स्मूथ होऊ द्यायचं त्याला। आता इथे आपलं टोमॅटो सुद्धा स्मूथ झालेला आहे आणि आता आपण यामध्ये एक ठेचा टाकणार आहे। ठेचा म्हणजे लसण आणि हिरवी मिरची आणि सांबार याची मी हे असं जाडसर पेस्ट करून घेतलेली आहे, ती टाकणार आहे। तर यात हिरवी मिरची असल्यामुळे तुम्हाला कितपत तिखट हवं त्यानुसार टाकायचं। तर इथे मी थोडं जास्त टाकते आहे, म्हणजे 2 चम्मच टाकते आहे। मग मी लाल तिखट फार कमी टाकणार त्याकरिता, कारण की हिरव्या मिरचीमध्ये ती भाजी केली की थोडं वेगळं टेस्ट येतं। तर आता हे थोडं याला परतून घेऊया, आपण शिजून घेऊया। दोन मिनिटं। आता हे परतून झालेलं आहे। हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट केली होती, ती पण छान परतून झालेली आहे। आता आपण यामध्ये म्हणजे बाकी मसाले टाकूया। मसाले म्हणजे हळद टाकायची, नंतर आपला गरम मसाला अर्धा चम्मच, मीठ टाकायचं चवीनुसार, तुम्हाला जेवढं हवं असेल तेवढं, आणि त्याला मिक्स करून घ्यायचं। आता आपण जे बटाटे काप करून घेतले होते छान, ते टाकूया। याला 1 मिनिट फिरून घेऊया। आता आपण बटाटे परतून घेतलेला आहे। आता आपण या काप केलेल्या शेंगा टाकूया आणि ते मिक्स करून घेऊया। छान सर्व मिक्स करून घ्यायचं।
लाल तिखट टाकून आपण नेहमीच भाजी करतो, तर थोडं चेंजेस म्हणून हिरवी मिरचीचं पेस्ट करून मी ते त्याला लावलेलं आहे. खूप छान लागतं, करून बघा तुम्ही पण. आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याच्यावरती एक प्लेट झाकून ठेवूया आणि शिजू देऊया आणि 10 मिनिटानंतर आपण बघूया. आता आपण 10 मिनिटं झालेले आहे, तर चेक करूया. त्यामधला आलू बटाटा तर शिजलेला आहे, पण शेंग बघूया ती थोडी व्हायची आहे, तर आपण यामध्ये थोडं पाणी टाकूया आणि अजून 5 मिनिटं शिजू देऊया. आता 5 मिनिटं झालेले आहे, तर आता आपण भाजी बघूया. आता आलू पण शिजलेला आहे आणि ती शेंगसुद्धा शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि एका प्लेटमध्ये सर्व करूया. अशा प्रकारे ही बटाटा आणि चवळीच्या शेंगाची भाजी रेडी झालेली आहे आणि खूप सुंदर कलर आलेला आहे. आता आपण त्याच्यावरती थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. मस्त दिसते आहे आणि सेंट पण छान सुटलेला आहे. तर कलरसुद्धा सुरेख आलेला आहे. तर कारण की आपण नेहमी लाल तिखट टाकतो, तर थोडंसं आपण चेंज केलं की इथे आपण हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे आणि सोबत कोथिंबीर टाकलेली आहे, तर त्याच्यामुळे थोडं वेगळी टेस्ट येतं. तर अशा प्रकारे ही आपली भाजी रेडी झालेली आहे. आता एकदा तुम्ही पण ट्राय करून बघा आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटसुद्धा करा. आणि सोबत एक बेल आयकॉन आहे, त्यालासुद्धा क्लिक करा बरं का. आणि वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. थँक्यू. बाय बाय. पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत.